नमस्कार मंडळी. सर्वप्रथम KBBFच्या डोंबिवली चॅप्टरच्या कोअर कमिटीचे मी मनापासून आभार मानतो, कारण ही मुलाखत घेण्याकरता त्यांनी मला विश्वासपात्र ठरवलं. अशा प्रकारच्या कॉन्फरन्सेसमध्ये जेव्हा अशा मुलाखती घेतल्या जातात तेव्हा त्यांचं प्रयोजन हे एंटरटेनमेंट हे खचितच नसतं, तर ते इन्स्पिरेशनल असतं. आपण काही प्रेरणा अशा महनीय व्यक्तींकडून घ्यायच्या असतात किंवा काही टेकअवेज घ्यायच्या असतात. मी स्टॉक मार्केटचा माणूस असल्यामुळे स्टॉक्स म्हणा किंवा कंपनीज म्हणा किंवा एकंदरीतच माणसांचा फंडामेंटल अभ्यास करणं मला खूप आवडतं आणि म्हणूनच मुलाखती घ्यायला मी कायमच उत्सुक असतो. त्यामुळे जेव्हा मुलाखतीला सुरुवात करीन, आत्ता मी करणार आहे, त्याच्या आधी माझी पहिली भेट त्यांच्याशी कशी झाली आणि त्याच्यातनं मी व्यक्ती म्हणून काय टेकअवेज घेतले हे तुमच्याशी शेअर करू इच्छितो. त्याचं झालं असं की तो रविवारचा दिवस होता, 12:30 वाजले होते. माझ्या घरात ध्यान केंद्र असतं आणि ते असल्यामुळे माझा फोन जो होता तो सायलेंट मोडवर होता, फ्लाईट मोडवर होता. अचानक माझ्या लक्षात आलं की आपली आज मीटिंग आहे सरांशी, आणि काल संध्याकाळपर्यंत त्यांच्या सेक्रेटरी कोकाटे मॅडम, ज्यांनी त्यांचा फोन मला देणं कबूल केलं होतं, तो अजून माझ्याकडे आला नव्हता. मी लगेच त्यांना फोन लावला आणि सरांना व्हॉट्सअप मेसेज पाठवला की मी सुनील खांडेकर डोंबिवलीमधून आपली मुलाखत घेणार आहे, तर आपण कुठे भेटायचं. त्यांचा मला मेसेज आला 12:32 नमस्कार, आपण लोअर परेलला एल्फिस्टन मॉलमध्ये भेटूया. आणि त्यावेळेला काल ज्या स्ट्रेसबद्दल अतिव बोलणं झालं, तो दरदरून स्ट्रेस फुटला मला. त्याची कारणं अशी होती की घरात माझी केंद्राची माणसं बसलेली होती, जेवण व्हायचं होतं, 12:30 वाजून गेले होते आणि मला गाडी पकडून दादर नव्हे लोअर परेलला जायचं होतं. गेले 3 वर्ष मी ट्रेननी प्रवास केलेला नव्हता आणि त्यात तो रेल्वेचा प्रचंड मेगा ब्लॉक रविवारचा, त्यामुळे मला स्ट्रेसच आला आणि मी सरांना फोन करायचं ठरवलं. म्हणलं मी त्यांना फोन केला आणि पहिलंच गारव्याची झुळूक जशी यावी तशी माझ्या कानावर शब्द पडले, नमस्कार सर, हे त्यांनीच मला म्हटलं. मी म्हणलं मी सुनील खांडेकर बोलतो आहे आणि तुमची मुलाखत घ्यायला. हो, आपण कुठे भेटूया. तर मी म्हटलं मी त्याच्याचसाठी फोन केला होता की लोअर परेल मी येतो, म्हणजे मी 3 वाजेपर्यंत भेटायचं, पण थोडंसं चालेल. नाही म्हटले, मला 5 वाजता एक मीटिंग आहे दुसरी, त्यामुळे मी 3 ते 5 आपण भेटू. पण ते म्हटलं तुम्हाला काही अडचण आहे का. म्हटलं हो, अडचण म्हणजे अशी आहे की मी आत्ताच काही कामातनं बाहेर पडतो आहे आणि मी बोलून गेलो की मला जेवण पण स्किप करावं लागेल. ते का बोललो मला आठवत नाही, पण स्ट्रेस. आणि ते म्हणले ही गेव अ थॉट अपॉन इट. आणि मग 2 मिनिटांनी त्यांनी मला सांगितलं की एक काम करा तुम्ही, आय डोंट माइंड कमिंग टू अ प्लेस कन्व्हिनियंट फॉर यू. कुठे येऊ. तर मी म्हटलं दादर किंवा भायखळा. लगेचच मी ती अपॉर्च्युनिटी घेतली. तर म्हणलं असं करा, दादरला स्वामीनारायण मंदिर आहे स्टेशनच्या समोरच, तिथे एक रामी इंटरनॅशनल म्हणून आहे, त्याच्या खालचं जे रेस्टॉरंट आहे तिथे आपण भेटूया. मला हायसं वाटलं, पण त्या स्ट्रेसमध्ये म्हणा की काय म्हणा, मी तसाच तिरीमिरीत घराबाहेर पडलो की इट वॉज 1 o'clock ऑलरेडी, आणि मेगा ब्लॉक म्हणा, ट्रेन किती लेट जातील माहिती नाही, म्हणून तसाच बाहेर पडलो मी. जेव्हा मी 3:05 असताना रेस्टॉरंटमध्ये एंटर करत होतो, आय जस्ट चेकड अप विथ सर ऑन व्हॉट्सॲप, आय एम कमिंग टू द प्लेस, असं त्यांना मी लिहिलं. ते म्हटले आय एम ऑलरेडी इनसाईड. 3 वाजले होते. अँड देन इट डॉन्ड ऑन मी, यू वोंट बिलीव्ह, मी सँडल्स किंवा चपला घातलेल्या होत्या. पितृपंधरवडा असल्यामुळे दाढी वाढलेली होती आणि माझ्याकडे अशी एक पिशवी होती, कापडी पिशवी होती का कुठली आठवत नाही आता, आणि पांढरा झब्बा, त्या ध्यान केंद्रातला झब्बाच मी घालून गेलो होतो सरांना भेटण्याकरता. मला असं वाटलं की माझं ते ध्यान बघून त्यांना असं वाटलं असेल की KBBF डोंबिवलीनी कोणी एक भाडोत्री पत्रकार तर पाठवलेला नाही आहे ना, आणि म्हणून आज मी अगदी मारे सूट बीट घालून आलो होतो. पण त्यांनी सूट घातला नाही, म्हणून सूट घालून ठेवला मी पुन्हा. आणि सर मी KBBFचा मेंबर आहे बरं. 4 टेकअवेज मी तुम्हाला मुलाखत सुरू करण्यापूर्वी सांगू इच्छितो. एक म्हणजे आपल्याला जो अत्यंत अंगीकारला पाहिजे उद्योजक म्हणून, व्यावसायिक म्हणून, तो म्हणजे प्रोफेशनल पोलाइटनेस. आणि नुसता प्रोफेशनल पोलाइटनेस नव्हे, तर 2 तास तिथे आम्ही जेव्हा होतो तेव्हा जो वेटर आम्हाला सर्व करायला सारखा येत होता, कारण आम्ही खाल्लं, कॉफी प्यायलो 2-3 वेळा, त्याच्याशी नावाने हाक मारणं आणि त्याच्याशी प्रेमाने वागणं, ही अंगीभूत नम्रता जी आहे ना, ती खानदानी असते. आता ती आपल्याकडे असो नसो, पण आपण ती व्यवसायात असताना अंगीकारलीच पाहिजे. हा फर्स्ट टेकअवे. सेकंड टेकअवे इज, त्याच्यामध्ये
दुसऱ्याचं हित बघण्याची वृत्ती. आज जेव्हा त्यांच्या लक्षात आलं माझी अडचण की मी 2 तासात ट्रेनचा प्रवास करून कसा येऊ शकणार तिथे, तर त्यांनी माझ्यासाठी नेपेन्सी रोडवरून, त्यांना एल्फिस्टन रोड जवळ होतं, माझ्यासाठी दादर स्वीकारलं. ही दुसऱ्याची हित बघण्याची वृत्ती, कस्टमरसाठी म्हणा किंवा वेंडरसाठी म्हणा किंवा कोणासाठी जे आपल्या संबंधात येतात. तिसरं आणि मोस्ट इम्पॉर्टंट फॉर व्यावसायिक की वेळेचं पालन, शिस्त पालन. ही कुड हॅव गिवन मी एन नंबर ऑफ रिझन्स फॉर नॉट बिईंग देअर प्रेझेंट ॲट टाईम ऑन स्पॉट. पण 3 वाजता ते हजर होतं तिथे. वेळेचं पालन, शिस्त. आणि चौथं म्हणजे इट वॉज रिअली टचिंग. आय मीन निघताना काय झालं, 2 तासात आमच्या खूप चांगल्या गप्पा झाल्या. आणि त्याच्यानंतर मी केंद्रातूनच निघाल्यामुळे माझ्याकडे गीताचं नित्यपाठाचं आमच्या स्वामींचं पुस्तक होतं, तेच मी त्यांना भेट द्यायचं ठरवलं. ते देताना त्यांनी मला असं सांगितलं की प्लीज त्याच्यावर पहिल्या पानावर तुमचं नाव लिहा, सही करून द्या आणि आजची डेट पण टाका. मी म्हटलं कशासाठी? नाही, कोणी दिलं हे लक्षात राहावं माझ्यासाठी म्हणून. आय वॉज टच्ड अँड ओव्हरवेल्म. प्रेझेंटिंग टू यू रणजित पुराणिक, पुराणिक घराण्याचे 5व्या पिढीतले 7वे पुरुष. आपण त्यांची मुलाखत सुरू करतोय. चार वेळा तरी हे पाठ केलं. आपण काय करूया की या प्रश्नातूनच तुमचं ते उलगडत जाईल. हे चालू आहे. हॅलो, आवाज येतोय? हॅलो हॅलो, थँक्यू सर. 150 वर्ष परंपरा असलेले उद्योग महाराष्ट्रात, भारतात क्वचितच आढळतात. दूध पापेश्वर कंपनीची ही परंपरा नेमकी कधी आणि कशी सुरू झाली आणि कोणी सुरू केली? बिफोर आय स्टार्ट स्पीकिंग, यू विल प्लीज फॉरगिव्ह मी, कारण थोडंसं जरा इंग्लिशचा वापर जरा जास्त होईल. सर, your question is very apt. The story starts around 1866, is when my great-grandfather's father, Vaidya Krishna Shastri Puranik, learnt Ayurved science under his teacher in Pune and came into Panvel and started his practice. A particular कुठलं तरी एक प्रिस्क्रिप्शन होतं, त्याच्यात एक चूक झाली. त्याच्यात while compounding or dispensing there was some mistake in that entire medicine, which dawned on to him that this is a very common mistake. It can take place कुठल्याही वैद्यांच्या इथे while dispensing medicine, this mistake can take place. Okay. That's when he decided that it's very important to have standardized medicines available. Now, जर तुम्ही टिपिकल आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये जर गेलात तर संपूर्ण त्या प्रॅक्टिसची शक्ती इज इन द डिस्पेन्सरी अँड द नंबर ऑफ मेडिसिन्स दॅट आर अवेलेबल. इट इज इम्पॉसिबल फॉर कुठल्याही आयुर्वेदिक कितीही ते एस्टॅब्लिश्ड असले तरी स्वतःची औषधं या प्रमाणात आणि एवढी रेंज मेंटेन करणं अतिशय कठीण आहे. दॅट इज वेन ही डिसाइडेड दॅट मी स्वतःसाठी बनवीनच, मोठ्या प्रमाणात बनवीन. आणि जर मला वैद्यवर्गासाठी मेल ऑर्डर सिस्टमनी जर मला औषधं उपलब्ध करता आली तर दिस इज वॉट आय विल डू. आणि 1872 त्यांनी ठाण्यामध्ये एक पब्लिकेशन होतं अरुणोदय म्हणून. तर अरुणोदयमध्ये सर्वात प्रथम मेल ऑर्डर सिस्टममध्ये तयार काढे, भस्म, रसायनं याची एक ॲडव्हर्टाइजमेंट दिली, विच वी टेक ॲज द मार्क ऑफ द बिगिनिंग ऑफ द एंटायर एंटरप्राइज. इट वॉज 1872. 1872 30th 1870. ग्रेट. येस. आणि कोणी सुरू केली ती? हे वैद्य कृष्ण शास्त्री पुराणिक, म्हणजे माझ्या ग्रेट ग्रँडफादर्स फादर, खापर पंजोबा. ओके. येस. आणि त्याच्यानंतर ही परंपरा कशी चालू राहिली? इट ग्रू. नॉट ओनली हिज प्रॅक्टिस ग्रो,
But the amount of interest that came in from the then Bharat, असं म्हणू, कारण इट वॉज डिवायडेड इंटू मेनी किंगडम्स असं बघायला पाहिजे, कारण तेव्हाचं संपूर्ण स्थिती बघून. बट यू हॅव टू अंडरस्टँड, आयुर्वेदिक फ्रटर्निटी वॉज वन. You may be under Nizam of Hyderabad, you could be in West Bengal, you could be under the Mughals, or you could be, down south, or under the Mysore Raja, or Bijapur, or whatever be the case. Ayurvedic fraternities, communication, cooperation, brotherhood was perfect. Okay. आणि त्या कारणी जे आहे, not only did his practice grow in Panvel, but even the fame of asking for medicines also increased. So this is where the industrialization, the movement from clinic to an industry, in a decade from 1872 to 1882 took place. So that is what we understand were the early days. कृष्णशास्त्री नंतर कोण? त्यांचे चिरंजीव वैद्य विष्णू शास्त्री पुराणिक. त्यांच्यानंतर वैद्य विष्णू शास्त्री पुराणिक. After that, he had an untimely death at the age of 50 itself. Okay. He expired in 1914. So from 1914 to 1927, the management was under आम्ही रामभाऊ भाऊसाहेब पुराणिक म्हणतो. He managed it. He was Vishnu Shastri Puranik's younger brother. Okay. And he managed it as a trustee for the two sons of Vishnu Shastri Puranik, my grandfather, Nana Sahib Puranik, and his younger brother, Mahadev Vishnu Puranik. Okay. So in 1927, Nana Sahib was in Grant Medical College. Okay. And he only 19 years old. And Rambahu Puranik, Bhausahib Puranik suffered a paralytic attack. So Nana Sahib had to return back to Panvel, and at the age of 19 itself, had to sit on the main seat. ते ग्रँट मेडिकल कॉलेजमधलं शिक्षण सोडून? हो, पहिलेच वर्षात होतं, पण ही हॅड टू लिव्ह दॅट अँड कम बॅक. आणि त्याच्यानंतर रामभाऊ वॉज देअर ॲज अ मेंटॉर असं म्हणू, फ्रॉम 1927 टू हिज डिमाइस इन 1933. तर राईट फ्रॉम 1927 टू 1968 नानासाहेब पुराणिक वॉज दी होल अँड सोल ऑफ दूध पापेश्वर. ट्रिमेंडस प्रोग्रेस, tremendous growth, and what foresight, my God. Nana Sahib Puranik in 1948 divided the entire business into 3 enterprises. Okay. Doodh Papeshwar Sales Corporation, Doodh Papeshwar Prakashan, and Doodh Papeshwar Industries Limited, which was manufacturing. That's what he did. त्यांच्यानंतर तुमचे वडील आणि मग 1968 to almost 1996, my father was managing director. My father is still there, but I became CEO in 1996. And from 1996 till 2016, I was the CEO. 2016, I have become the managing director. Okay. And we are there. And my father is very much there, but he's 86 years old, so he's not in day-to-day management. फंक्शनल नाही. Yes. बट ही इज देअर ॲज अ मेंटर फॉर यू. Always. आणि तुम्ही धंद्यात पदार्पण कधी केलं, म्हणजे कितव्या वर्षी? 12वी माझी साधारण 1988 साली आय फिनिश्ड. सो आय थिंक इन फर्स्ट इयर BA 1988-89. 88-89. ओके. 11 वाजता ऑफिसला जायचं आणि जमेल तेव्हा सोडायचं. गादीवर बसायचं? नाही, पहिले 2 वर्ष जे आहे ते वडिलांच्या कॅबिनमध्येच काढले. वॉज नॉट अ व्हेरी गुड लर्निंग प्लेस. कारण कसं होतं की कुठल्याही व्यवसायामध्ये गेल्यानंतर यू हॅव टू अंडरस्टँड व्हॉट युअर टीम इज थिंकिंग. आजकाल आपण टीम शब्द वापरायला लागलो आहे, पण व्हॉट युअर स्टाफ इज थिंकिंग. यू हॅव टू अंडरस्टँड हाऊ मच they are connected with the objective and the goal. आणि ते मॅनेजिंग डिरेक्टरच्या कॅबिनमध्ये बसून कधीच तुम्हाला ती शिकवणी मिळत नाही. तुम्हाला प्रत्यक्ष फील्डवरच जावं लागेल. हो, ती बेल वाजवली की तो चहा येतो वगैरे वगैरे ते सगळं. दॅट इज नॉट अ गुड लर्निंग एक्सपिरियन्स. पण 1990च्या आसपास
मी थोडंसं म्हणजे एक सेपरेट जागा स्वतःची बनवली ऑफिसमध्ये आणि दॅट्स वेन द रिअल लर्निंग स्टार्टेड. फाईन. येस सर. 150 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही बोलताना म्हणला होतात की काही जुन्या प्रथा ज्या असतात त्या डिलीट नाही करता येत, पण काही नवीन प्रथा ॲड करू शकतो आपण. यू कॅन ओनली ॲड, यू कॅन डिलीट एनिथिंग. आणि अतिशय ॲब्सोल्युटली विथ ग्रेट अमाऊंट ऑफ प्राईड आय कॅन व्हेरी क्लिअरली टेल यू, ज्या रीतीने बॅच मॅन्युफॅक्चरिंग रेकॉर्ड, बॅच मॅन्युफॅक्चरिंग एक तुम्ही म्हणालात तर कला आहे ती. मॅन्युफॅक्चरिंग आयुर्वेदिक प्रोडक्ट्स, मॅन्युफॅक्चरिंग भस्म रसायन, गुगुळ शुद्धी, इट्स नॉट अ जोक. आणि ती प्रथा अद्यापही बदललेली नाही आहे. म्हणजे त्या भट्टीचं डिझाईन असो, गवऱ्या आम्ही वापरतो, खैर किटा वापरतो, बाबूळ जिथे सांगितलं गेलं आहे तिथे ते वापरतो, पण ती संपूर्ण शराबमध्ये ते संपूर्ण औषध बनवतो. तर ती संपूर्ण प्रथा जी आहे ती आजपर्यंत बदललेली नाही. पण मग नवीन काळाच्या ओघामध्ये ॲड झालेलं असं काय ऑटोमेशन केलेत तुम्ही? फॉर्म्युलेशनचे वेरियस प्रकार जे असतात, म्हणजे पावडरचे आपण आधी पिल्स झाल्या, पिल्सच्या नंतर टॅबलेट झाल्या, टॅबलेटच्या नंतर कॅप्सूल झाल्या, त्याच्यानंतर काढ्यांचं सिरप झालं, काही भस्मांचं सस्पेन्शन झाले, ऑइंटमेंट झाले, जेल झालं. तर तुम्ही रूप स्वरूप इन टर्म्स ऑफ डोसेज प्रेझेंटेशन तुम्ही करू शकता, पण मूलभूत जे त्याचं घटक द्रव्य असतं दॅट के नॉट चेंज. अँड आज पण आपली कंपनी जी आहे ही कुणाकडनं एक्स्ट्रॅक्ट्स वगैरे विकत घेत नाही. सगळे पाला पाचोळा जे काय आपण मुळं वापरतो, बार्क्स वापरतो, सगळे मिनरल्स वापरतो, हे सगळे त्याची सगळी ओरिजिनल खरेदी आपण करतो, ओरिजिनल सॉर्टिंग करतो आणि मगच ती वापरण्यात येतात. तर ते कारण आयुर्वेदिक द्रव्यात आपण काय करतोय हे सगळं तुम्हाला एखाद वेळेला यू विल नेवर अंडरस्टँड एव्हरीथिंग. म्हणजे जसं ॲलोपॅथीमध्ये API असतो, ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, इट्स व्हेरी क्लिअर टू अंडरस्टँड व्हॉट दॅट कंपाऊंड इज. पण आयुर्वेदामध्ये व्हेरी मेनी टाइम्स यू डोंट नो व्हॉट यू आर डुईंग. So it's very important to do whatever you are doing continuously and consistently. त्या मात्रांचं महत्त्व असतं. Absolutely, sir. मॉडर्न इंडिपेंडंट इंडियामध्ये आयुर्वेदाला महत्त्व कधीपासून प्राप्त झालं? अजून मिळतंय, म्हणजे महत्त्व वगैरे ही जी गोष्ट आहे. आयुर्वेद हॅज बीन अ व्हेरी साईडलाइन्ड मेडिसिन ऑप्शन. करेक्ट. आणि आय डोंट नो, आय एम नॉट अवेअर, नोबडी कॅन टेल मी की ब्रिटिशांनी एक्झॅक्टली आयुर्वेदाला कशी ठेच पोचवली. आय एम नॉट व्हेरी क्लिअर अबाउट दॅट. एक ब्रिटिशमध्ये कसं आहे, बऱ्याच गोष्टी आपण त्यांच्या नावाने टांगतो, तर ठीक आहे, दॅट्स फाईन. वी कॅन से की आयुर्वेद वॉज वन मोर कल्चरल पर्टिक्युलर थिंग दॅट ब्रिटिश पॉलिसीज वॉन्टेड टू इग्नोर. पण एक स्पेसिफिक आयुर्वेदाला साईडलाईनिंग वगैरे करणं ही गोष्ट जी आहे, माफ करा, मला निदर्शनात नाही आहे. आणि हे थोडंसं इन अ पब्लिक फोरम म्हणणं हे एखाद वेळेला कोणाला आवडणार नाही, पण दॅट्स फाईन. पण युनियन ऑफ इंडियामध्ये हेल्थ मिनिस्ट्री, नॅशनल हेल्थ प्रोग्रॅममध्ये आयुर्वेदला जे प्राधान्य मिळालं पाहिजे, वी हॅव नॉट सीन इट रिअली हॅपन. अँड इन 2014 ऑफकोर्स मोदी सरकार, वी हॅव रिसिव्ड अ लॉट ऑफ अटेन्शन. खूप लिप सर्व्हिस मिळालेली आहे. देर इज अ लॉट ऑफ एनकरेजमेंट. बट एक फरक असतं की यू आर प्रिफर्ड, यू आर गिवन दॅट अटेन्शन, देर इज लिप सर्व्हिस अँड देर इज देन इंटिग्रेशन इन नॅशनल हेल्थ प्रोग्रॅम. ती गोष्ट अजून झालेली नाही आहे. कोविडचं काळ बघा, आम्हाला च्यवनप्राश, अश्वगंधा, काढे इथपर्यंत ठेवलं होतं. पण वेव्ह नंबर 2मध्ये जर बघितलं तर वेव्ह नंबर 2 विच इज मार्च, एप्रिल, मे 2021, सगळे वैद्यांचे आमचे दवाखाने उघडे होते आणि आमची औषधं जी आहेत ती ICU पर्यंत पोचली. म्हणजे वैद्यवर्ग असं तुम्हाला सांगतील की
ज्या पेशंटना ऑलमोस्ट व्हेंटिलेटरवरती ठेवलेलं आहे, गिव्ह ही जी मेंटॅलिटी शेवटी तुम्हाला ॲलोपॅथिक डॉक्टर देतो, SpO2 65 अँड क्लाइम्बिंग डाऊन, तिथे आमचे पोटली रसायन, तिथे श्वासकुठार हॅव इन्शुअर्ड दॅट द पेशंट वॉक्स आउट. तर या गोष्टी ज्या आहेत त्या दॅट इज द टाईम वेन आयुर्वेदिक मेडिसिन रिअली केम इन फ्रंट. पण महाराष्ट्र राज्यात त्याला प्राधान्य शून्य मिळालं. एक माझा पुढचा प्रश्न त्याच संदर्भात आहे की या सरकारच्या काळामध्ये भारतीय संस्कृतीच्या वेगवेगळ्या अंगांना, जसं योग आहे, गोमाता आहे, हिंदू धर्म आहे, महत्त्व येत चाललेलं आहे. मग आयुर्वेद तर आपलं इतकं प्राचीन एन्शंट शास्त्र आहे, तर सरकार महत्त्व देतं आहे का? आय डोंट थिंक इट इज ऑफिशियल लेवलवर. आय डोंट. कसं आहे, सरकारने खूप काय काय गोष्टी केल्या आहेत. 2016-17पासनं एक आयुर्वेदिक वैद्यांनाच आमच्या मिनिस्ट्री ऑफ आयुष चा सचिव म्हणून नेमणूक केली गेली. दॅट इट सेल्फ इज अ बिग अंडरस्टँडिंग. आमचे वैद्य वेलणकर मला वाटतं त्या वैद्य वेलणकर आहेत त्याच्यात, पण वैद्य राजेश कोटेचा म्हणून जे आहेत, ओके, जे प्रिव्हियसली व्हाईस चान्सलर जामनगरमध्ये होते, प्रॅक्टिसिंग फिजिशियन, एक्स्ट्रीमली अडेप्ट पर्सन. नाव ही इज द सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ आयुष. ओके. 2016मध्ये नाही 2014मध्ये डिपार्टमेंट ऑफ आयुष अंडर मिनिस्ट्री ऑफ हेल्थ हे बदलून मिनिस्ट्री ऑफ आयुष, त्याच्यात श्रीपाद यसो नाईक सर त्याचे पहिले मिनिस्टर होते. श्रीपाद नाईक हे जे गोव्याचे होते. ॲक्सिडेंट झाला त्यांचा तो मध्ये. ही इज रिकवर्ड नाव. ही इज मिनिस्टर ऑफ टुरिझम. येस. आणि गोष्ट अशी की ते ही वॉज आवर फर्स्ट मिनिस्टर. त्यांच्या नेतृत्वाखाली मिनिस्ट्री ऑफ आयुष याची स्थापना झाली. पण नॅशनल हेल्थ प्रोग्रॅम ही जी गोष्ट आहे ना सर, दॅट इज कंट्रोल्ड बाय ICMR, इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च, नीती आयोग, ICMR, जिथे ॲलोपॅथिकचा प्रस्थ आहे. आणि मला हे कधीच कळलेलं नाही आहे की तुम्ही ॲलोपॅथिक डॉक्टर असाल किंवा कुठल्याही पॅथीचा डॉक्टर असाल, पण आयुर्वेदची ठेव ही तुमची सांस्कृतिक ठेव आहे. हाऊ डू यू इग्नोर युअर हेरिटेज and embrace something that is okay, you're educated and qualified in that. How do you forget yourself? I've never understood that, but it's okay. It is an us and them competition. सो आयुषतर्फे म्हणा किंवा तुमचं जे कौन्सिल आहे किंवा जे कमिटी आहे त्यातर्फे पॉलिसी धोरणात सरकारकडनं झालेली एखादी घोडचूक म्हणा तुमच्या लक्षात आली का, किंवा त्या संदर्भात तुमच्या क्षेत्राला झालेली मदत, याचं एखादं उदाहरण देऊ शकाल? खूप मदत आहे. म्हणजे जर तुम्ही एक नॅशनल मेडिसिनल प्लांट बोर्ड बघितलं आणि आयुर्वेद सेक्टर साधारण 800-850 वनस्पतीचा वापर करतं. कुठलीही जर तुम्ही फॅक्टरी जर बघितली तर 200, 250, 250 वनस्पती साधारण व्हरायटीज आर जनरली युज्ड. एस्टॅब्लिशमेंट ऑफ नॅशनल मेडिसिनल प्लांट बोर्ड इज देअर ओनली टू एन्श्योर दॅट आय हॅव अ फ्युचर. आणि द मॅनर इन विच एक कोलॅबरेशन लागतं विथ ॲग्रिकल्चर, विथ फार्मर्स, करेक्ट, विथ फॉरेस्टर्स, वनवासींबरोबर एक संपर्क लागतो, तो एक कोऑर्डिनेशन करावं लागतं. तर रिसोर्स सिक्युरिटी जर माझ्या क्षेत्रात जर बघितले तर नॅशनल मेडिसिन प्लांट बोर्ड मागच्या 2000 सालपासून कार्यरत आहे. बट ट्रिमेंडस अमाऊंट ऑफ बूस्ट इन टर्म्स ऑफ दॅट काइंड ऑफ वर्किंग. ज्या रीतीने एक आयुष योगाला जे एक प्राधान्य मिळालं, इंटरनॅशनल योगा डे, धनतेरसला नॅशनल आयुर्वेदा डे डिक्लेअर केलेलं आहे. व्हेरी गुड. ऑल ऑफ दीज आर व्हेरी व्हेरी पॉझिटिव्ह ग्रोथ एनेबलर्स. पण भारत सरकारकडून इंटरनॅशनल पातळीवर आयुर्वेदाला महत्त्व किंवा त्याचं प्रपोगंडा केला जातोय का? 2014 साली फेब्रुवारीमध्ये एक संपूर्ण आयुर्वेद समूह जो होता, आम्ही गांधीनगरमध्ये महात्मा मंदिर जिथे आहोत तिथे साधारण 10-12 हजार जण आम्ही जमलो होतो. आणि बेसिकली मोदी सरांना संदेश द्यायचा होता की वी आर व्हेरी मच विथ यू. तेव्हा त्यांचं जे एक धोरण होतं की द डेव्हलप्ड कंट्रीज इन द वर्ल्ड come together and control WHO. Correct. Absolutely correct. So why is it that India does not create
its own WHO for like-minded people who accept Ayurveda yoga. Very good. Now, sir, the important part is, these are his words, 10th February 2014. And in April 2022, Modi Saab, for the first time in the history of WHO, a Global Center for Traditional Medicine, GCTM, Global Center for Traditional Medicine, has now been, is going to be set up in Jamnagar. Oh. So just imagine, your leader has taken that giant leap from thinking about a South-South cooperation to moving into WHO understanding and recognizing Ayurveda, and for the first time setting up a system, a center in Jamnagar. पण मग जामनगरमध्ये सेटअप होतोय तर तुम्हाला काही आक्षेप नाही का की आमच्या महाराष्ट्रातून का जातोय जामनगर? सर, मी पहिलंच म्हणालो की आयुर्वेदिक फ्रेटर्निटी डज नॉट नो दीज बॉर्डर्स, पॉलिटिक्स, रिलिजन. अनफॉर्च्युनेटली वी बीन कॉल्ड हिंदू मेडिसिन समटाइम्स, बट दॅट्स अ डिफरंट. करेक्ट. पण म्हणजे सरकारकडनं तुमच्या अपेक्षा पूर्ण होताना दिसत आहेत. आम्ही कुठेतरी कमी पडू. तुम्ही? हो. ॲज अ सेक्टर, ॲज इंडस्ट्री, as Vaidyavarga. In what sense? In every way. Capacity building within the sector is so weak that the doors that will open with GCTM coming, as kutlahi Ayurveda student will have the option to probably practice in 16 countries within the next 10 years. Super. Now practice, when you decide to practice in 16 countries, that means, this weekend I am practicing in Dubai, and next weekend I may be practicing in Malaysia. Thereafter I could be spending 4 days in maybe one of the either Russia or one of the CIS countries. So, when this and such like opportunity opens, where a Ayurveda physician with great amount of self-esteem is not duyam, but is pratham, primary health care. And when he goes there, are we as a sector ready for that? Oh. Is our educational system modular, based on experience and SOP managed to deliver that kind of primary health care? कारण आयुर्वेदामध्ये एक आपण खूप सेलिब्रेशन करतो, विच इज इंडिव्हिज्युअलिस्टिक मेडिसिन. आणि प्रकृती निरीक्षण आणि त्रिदोष कल्पना वगैरे, ऑल ऑफ दिस इज गुड, बट इट्स ट्रू दॅट देर कॅनॉट बी वन ढाचा फॉर ऑल. पण सर 8 प्रकार असतील, पण वी रिक्वायर 8 SOPs टू पुट फोर्थ, अँड दॅट काइंड ऑफ स्टँडर्डायझेशन, दॅट काइंड ऑफ रोल आउट, ॲज अ सेक्टर वी आर हार्डली रेडी. But then your sector as in general, or Dudh Papeshwar in particular, is introspecting into this? We are very clear, sir, that we cannot do everything. We are crystal clear that who we are and what we have been for 150 years. So we are absolutely no compromise on our identity, that we are medicine manufacturers. And it is when my Ayurveda physician moves ahead, I am his support base. Correct. So this particular quadrant mana, this limitation mana, in whichever way you want to say it, we are clear that I have to upgrade with global benchmarks. Correct. And all benchmarks that are today applicable for pharmaceutical industry. So my Bangalore factory cannot only cater to Schedule T GMP as per Indian norms. I have to have GMP as per WHO norms. Super. My entire medicines have to be understood in all its quality, with all the ghatak dravyas, with whatever spectrum, infrared spectroscopy you wish to do, or whichever X-ray diffraction you want to do. I should be able to explain what my compound is. Faith medicine, to be taken Ayurveda on the basis की आमची एक 5000 वर्षाची परंपरा आहे, ती परंपरा आहे, पण मी आयुर्वेदिक आहे का नाही हे बॅच टू बॅच मला दाखवायला जरुरी आहे. And this is something that I will have to do. Am I safe? Am I safe? Sir, we use
we use terrific poisons. I know. We use mercury, we use lead, and we use tons of it. माझे एक वैद्य मित्र होते कोपिनेश्वर मंदिराचे इथे परांजपे म्हणून. त्यांनी माझ्या वडिलांना ट्रीट केलं होतं आणि त्यांच्या संहितांमध्ये आम्ही वाचलं होतं की म्हणजे त्यांनी सांगितलं होतं काळ्या नागाचं विष किंवा वाघिणीचं युरिन वगैरे अशी पण पूर्वी वापरली जायची त्याच्यामध्ये असं. बरं, ते सगळं जरा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टमध्ये दॅट इज ऑल व्हेरी कंट्रोल्ड सबस्टन्सेस. आणि आयुर्वेदमध्ये असे एक्झॉटिक द्रव्यांचा वापर हा वर्णन भरपूर केलेलं आहे. पण वेन यू टॉक ऑफ मेन लाईन मेडिसिन थोडंसं सर इम्प्रॅक्टिकल होतं आणि थोडं लिगॅलिटी नाही आहे त्याला. आय कॅन अंडरस्टँड. माझ्या उद्योजक मित्रांसाठी इथे आपल्याला एक तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की मी सरांशी जेव्हा बोलत होतो तेव्हा मला जाणवलं की एक असा पिरियड होता की ज्याच्यामध्ये बिझनेस वॉज स्टॅग्नंट अँड देन ही रिव्हील टू मी दॅट 2005मध्ये पुन्हा दूध पापेश्वरची वाटचाल एक एक्सपोनेन्शियली किंवा पॅराबोलिक यांनी व्हायला लागली. तर तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवा की बरेचदा, आणि मी माझ्या अनुभवातनं पण सांगू शकतो की आपले बिझनेसेस जे असतात ते स्टॅग्नेट असतात, आपल्याला वाटतात की ते कुठेच जात नाही आहेत. पण इन दॅट केस काहीतरी चांगलं होत असतं आणि व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे की त्याच्यातून पुढच्या ह्याची मुहूर्तमेढ होत असते त्याच्यामध्ये. तर 2005पासून जो एक्सपोनेन्शियल ग्रोथ व्हायला लागली आहे त्याचे कोर ड्रायव्हिंग फॅक्टर्स काय आहेत? साधारण 2000 सालपासून वी काइंड ऑफ चेंज्ड फोकस. आणि जेव्हा वेन आय एंटर्ड द बिझनेस इन 1988-89 द बिझनेस वॉज क्लिअरली नेगेटिव्ह नेटवर्थ. Two bankers in consortium, Bank of Maharashtra and United Western Bank. I'm comfortable. United Western Bank. United Western Bank, बहुतेक OD was around 3 lakh rupees. Overdrawn to sir 42 lakh rupees. Bank of Maharashtra, OD was around 40 lakh rupees. Overdrawn to 81 lakh rupees. Approximately maybe 60 lakhs, 60 checks per week may be bouncing. PF may be probably 3 months delayed. Sales tax 2 months delayed. Salaries on time. Supplier payments could be around 730 days, 450 days. My God. So it's a perfect prescription for tuitions. And that is where, with that kind of a situation, you should have asked me this question की BA मध्ये कॉलेजमध्ये न राहता ऑफिसमध्ये कसं काय जायला लागले. You realize that when you come and you're born in Puranik family, you realize that you're an absolute prince. You know, golden spoon kashala, platinum spoon. There's nothing wrong with that. And you're absolutely living in luxury, and then you come down to this reality. It is a very big shock. Absolutely. And that shock has to be taken with both hands. The good part about Dhoot Papeshwar, we must understand that very clearly. Great demand in market. Correct. My order book has always been full. Even today, sir, it is full. I am behind by 1 week in supplies. Super. At least. Super. I do not sell from godown. I sell from machine. This is the entire point that is there. Now, sir, this has to change. This has to change. Our capacity may have been increased 5-fold in a period of 10 years. But the issue is still, this is the entire part. So, people have demand drafts in your name, orders in their hand, communicated to you. You have a factory with capacity. आणि मधोमध गोंधळ. So this was relatively very, I'm not saying relatively very easy, but there is great amount of motivation to get it correct. So the internal, let's say, re-engineering that had to be done of systems, the computerization, the bringing of ERP modules, the